नमस्कार, पाकसिद्धी या ATC चॅनलमध्ये आपले स्वागत आहे। आज आहे या वर्षीचा मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार। आज मी इथे महालक्ष्मीची स्थापना आणि पूजा विधी माझ्या पद्धतीने या व्हिडिओमध्ये दाखवले आहे। चूक भूल असल्यास क्षमा असावी। तर माझ्या चॅनलला जर सबस्क्राइब केले नसेल तर सबस्क्राइब करा आणि बेल प्रेस करून बेल ऑलवर ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेल्या प्रत्येक व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल।
श्री महालक्ष्मी नमनष्टक श्री गणेशाय नमः। इंद्र उवाच नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते। नमस्ते गरुडारूढ कोलासूर भयंकरी कुमारी वैष्णवी ब्राह्मी महालक्ष्मी नमस्तुते। सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्ट भयंकारी सर्व दुःख हरे देवी महालक्ष्मी नमस्तुते। सिद्धी बुद्धी प्रदे देवी भुक्तिमुक्ती प्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमस्तुते। आद्यंत्रैते देवी आद्यशक्ती महेश्वरी योगी जे योगसंभूते महालक्ष्मी नमस्तुते। स्थूल सूक्ष्म महारौद्रे महाशक्ती महोदरे महापापहारे देवी महालक्ष्मी नमस्तुते। पद्मासनस्थिते देवी परब्रह्मी स्वरूपिणे परमेशी जगन्माता महालक्ष्मी नमस्तुते। श्वेतांबरधरे देवी नानालंकार भूषिते जगस्थिते जगन्माता महालक्ष्मी नमस्तुते।